हॅलो नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. आजचा वार सांगते तर आजचा वार आहे शुक्रवार. सगळ्या माझ्या गोड ताईंना मैत्रिणींना संक्रांतीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. आता हा व्हिडिओ उद्या येणार आहे, तोपर्यंत संक्रांत आपली संपलेली असते, पण काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण का बघा, आजचा व्हिडिओच तुम्हाला उद्या येतो, त्यामुळे तसं तर कालच्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या मी माझ्या ताईंना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत, तर 11:15 वाजलेले आहेत. या टायमिंगला माझं सगळं काम झालेलं आहे, फक्त लास्ट राहिलेले आहे मशीन. तर मशीन जे आहे ते आता एवढ्या लवकर होत नाहीये, त्यामुळे एक 10-15 मिनिटात मशीन होईल आणि मी आता सुरुवात करणार आहे स्वयंपाकाला. तर आजचा जो स्वयंपाक असणार आहे तो 150 ते 150 पोळ्या मी बनवणार आहे आज. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्या माझ्या ताईंना खूप सारे हे होते की पोळ्यांचा हे कसा करायचा स्वयंपाक, ताईंसाठी आजचा व्हिडिओ ना खूप फायदेशीर ठरणार आहे. तर आता मी आणि पूर्ण फॅमिली म्हणजे हे आणि 2 मुलं या सगळ्यांची मदत घेऊन जे काय आहे पोळ्याचा स्वयंपाक तो होणार आहे. तर चला, तर जास्त मी बोलणार नाहीये. जे काय बोलणार आहे ते नंतर बोलेन, ज्यावेळेला काम सगळं होईल त्यावेळेला. हा, तर चला, आता शेगडी आणलेली आहे, तुम्ही पाहिलेले आहे, तर ती त्याच्यासाठीच आणलेली आहे. त्याच्यावरतीच आता बनणार आहे, कारण उभारून एवढं वरती मला होत नाही आणि मग ते पाईप काढ घाल, त्यापेक्षा ना म्हणतं चला ज्या वेळेला असा भरपूर स्वयंपाक असतो त्यावेळेला शेगडीचाच वापर खूप फायदेशीर ठरतो आणि इतर वेळेला पण त्याचा उपयोग होईल. आता सुरुवातीला डाळ जी आहे ती मी शिजत घालणार आहे, कारण सगळं सकाळपासून घरकाम, त्यात आज वैभवलक्ष्मीची पूजा, दुसरी गोष्ट त्यातच आज आहे मकर संक्रांतीचं वाण देणं वगैरे, हे ते खूप सारं आहे. तर आता सगळं करायचं आहे. तर चला, तर इथे ना डाळ शिजवण्यासाठी आणि जे बटाट्याची भाजी आहे तर त्याच्यासाठी जे काही पातेली लागतात मोठी, ती मी खूप दिवसापूर्वी घेतलेली आहे. त्याचा वापर मला वेळोवेळी होत आहे. तर ती पातेली काढलेली आहेत, आता खूप दिवसातून वापरणार आहे, त्यामुळे पहिल्यांदा पातेली ना पूर्णपणे मी स्वच्छ करून घेणार आहे. तसं तरी मंथली जी क्लिनिंग असते ना त्यामध्ये स्वच्छही होतच असतात. तर चला, तुम्ही म्हणताल ताईनं आज सणासुदीचे एक का बांगडी घातलेली आहे, कारण बांगडीला खडे वगैरे असतात पडू नये म्हणून. आणि आता मी घालणार आहे टोपी. हे म्हणलेले टोपी घाल, कारण हेअरफॉल वगैरे आपला होऊ नये. खूप सारा स्वयंपाक आहे, त्यामुळे आता मी घालणार आहे टोपी. आणि किट्टो काय म्हणते बघा, आय एम ऑल्सो हेल्पिंग. तर ही खूप सारी मदत करू लागणार आहे. तर ही बाहेरचीच मदत करू लागणार आहे आणि हे आणि मी दोघं मिळून करणार आहोत. तर चला, तर इथे ना मी हरभऱ्याची जी डाळ आहे ना ती पूर्णपणे स्वच्छ करून घेत आहे. तसं तरी मी ऑलरेडी ती सगळी स्वच्छ करूनच ठेवलेली होती, पण कसं असतं बघा की ज्यावेळेला आपण मोठा स्वयंपाक करतो आणि इतर जणांना जेव घालतो त्यावेळेला ना सगळी खबरदारी घेणं गरजेचं असतं असं मला वाटतं. त्यामुळे आणि एकदा मी ते चेक केलेलं आहे, थोडंसं पाकडलेलं पण आहे. आणि हिथं तर जे गावाकडे बघा तर आपले आजोबा वगैरे धोतर नेसतात ना, तर त्यातलं नवीन धोतर आहे. जुनी धोतर मी वापरत नाही स्वयंपाकासाठी. नवीन जे असतात जी ते वापरू शकत नसतात, थोडीशी लो क्वालिटीतली असतात ना, ती धोतर ती मला देतात. कारण कसं की मी आता इथं पण मला उपयोगाला येतात, त्यामुळे ती मला दिलेली असतात. मग त्यातले काही भाग मी कट केलेले आहेत, कारण पोळ्याच्या स्वयंपाकाला अशा प्रकारचे सुतीच कपडे लागतात. त्याचबरोबर इथं पण एक टाकलेलं आहे, जेणेकरून जे काही आता कटिंग जे होणार आहे ना त्यावरती व्यवस्थित असं बसून करतील म्हणून आहे ना इथे कट करून टाकलेलं आहे. 2-3 कट करून मी तिकडच्या साईडला घेतलेले आहेत. आता इथं बटाटी, तर बटाटी जे आहेत ना तर 3 किलोच्या आसपास बटाटी आहेत. 3 किलो आणलेली, त्यातली 2-3 मी साईडला काढून ठेवलेले आहेत, कारण तेवढी बसलेली नाहीत कुकरमध्ये, म्हणजे 3 किलोला थोडीशी कमी आहे. तर आता एवढा स्वयंपाक कशासाठी केलेला आहे, का आहे, तर हा प्रश्न काही ताईंना माहीत आहे आणि काही ताईंना माहीत नसेल. त्यांच्यासाठी उद्याचा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही अवश्य बघा, आहे त्याच टायमिंगमध्ये येणार आहे. आणि ही जी डाळ आहे ना ती 2 किलोला अगदी 2 मूठ कमी असेल एवढी डाळ आहे. आता इथं पाणी ठेवलेलं आहे, कमीत कमी 4 ते 5 लिटर पाणी ठेवलेलं आहे. आणि डाळीला ना नीट करून झाल्यानंतर आपलं जे खाण्याचं तेल असतं ते तेल व्यवस्थित असं चोळून घेते, जेणेकरून ती डाळ खूप मोकळी अशी शिजली जाते. त्यामध्ये हळद घातलेली आहे. आता खूप साऱ्या ताईंनी मला एक कमेंट केली की ताई तू ही डाळ धुवून वापरत नाही का, तर नाही, ही डाळ आम्ही धुवत नाही, तर तेल लावलं जातं आणि तशीच त्या उकळलेल्या पाण्यामध्ये ओतली जाते. आणि बस आता ते झाकून ठेवलेलं आहे. गॅस थोडासा मोठा केलेला आहे, पण हो वरचेवर चेक करावं लागतं. पाणी जर जास्त ठेवलं असेल तर चेक करायची गरज नाही, पण जर पाणी जर कमी असेल ना तर डाळ मात्र अवश्य येता जाता चेक करावी लागते. तोपर्यंत ना मी इथं पीठ मळून घेणार आहे. तर त्यासाठी मी मैदा घेतलेला आहे. तर आता मी कमीत कमी 4 किलोचं पीठ मळणार आहे, तर त्याच्यासाठी 1 किलो मी मैदा वापरत आहे. तर सगळ्यामध्ये थोडं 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 मी घेत आहे. मीठ आणि तेल अशा प्रकारे
पूर्णपणे कणिक अगदी रगडून ना आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तर सुरुवातीला मी असे साधे साधे गोळे पूर्ण न मरदता केलेले आणि त्याच्यानंतर पाणी घालून अशा प्रकारे, आता गावाकडे वरवंटे असतात बघा, त्याच्यावरती ना चेचली जाते आणि त्यामुळे ती कणिक खूप सैल अशी होते. पण आपल्या इथे ना वरवंटा ना पाटा. आता माझ्याकडे आटा मेकर आहे. माझ्या ताई म्हणतील की ताई आटा मेकर असताना एवढी मेहनत का घेतली. हो, आटा मेकरमध्ये कसं होतं की जास्त लोड पण देऊन उपयोग नाही. एकाच कार्यक्रमाला करा आणि मग पुन्हा आपण रोज म्हणतात ना बिघडलं तर मग रोजच्या रोज प्रॉब्लेम येतो. म्हणून मी विचार केला की चला जे काय आहे ते आपण हातानेच मळून घेऊया. आटा मेकरमध्ये अर्धा किलो मळावं लागतं. मग आता ते 5-6 वेळा मला करावं लागत होतं, म्हणून मी 1.5 किलो ना 2-3 वेळा असं घेऊन मळलेलं आहे. आणि आता मी इथं गूळ चिरायला घेत आहे, कारण जी माझी डाळ आहे ना ती शिजत आलेली आहे. पण त्याच्या आधी काय केलेलं आहे, गुळाच्या वरचं हलकासा पापुंद्रा जो असतो असा काढलेला आहे, कारण बघा गुळाला कधी पण काहीतरी चिकटलेलं असतं. तर ते तसं केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे ना मला पूर्णपणे गूळ अशा प्रकारे चिरून देत आहेत. आता ओव्हनला पण मी हा गूळ लावणार होते, पण ओव्हनलाही हा गूळ फोडायचा आणि मग लावायचा, हे म्हणले तेवढं झंझट करूस तर का तुला मी लगेच आहे ना चिरून देतो. खरं गूळ चिरायला घेतल्यानंतर कळलं की हा गूळ ना खूप चिकट असतो. ऑर्गॅनिक गूळ मला मिळालेला नाही आहे. मी शोधत आहे ऑर्गॅनिक गूळ, पण तो मला मिळाला नव्हता. आमच्या इथे तर जवळपास अवेलेबल नव्हता, म्हणून हा गूळ मी वापरलेला आहे. आणि खरंच सांगते, कुठल्याही कार्यक्रमाला हा गूळ तर कधीच आणू नका. आणणार असेल तर तो दुसरा काळ्या कलरचा गूळ आणा, कारण तो लगेच वितळला जातो, फुटला जातो. हा गूळ फोडाय गेलं तरी तो तिथेच बसतो एका जाग्याला. आणि आता बघा डाळ शिजलेली आहे. तर डाळ शिजल्यानंतर काय करायचं आहे की पूर्णपणे मॅशरनं ना अगदी डाळ रगडून काढायची आहे, कारण डाळीचा एकही दाणा अखंड दिसता कामा नये. त्याशिवाय पुरण जे आहे ते परफेक्ट होत नाही. जर पुरण परफेक्ट आणि आपल्याला वाटायला जर एकदम इझी आणि छान असं पाहिजे असेल तर डाळ शिजल्यानंतर ना मेणासारखी खरं डाळ शिजू द्यायची, अजिबात डाळ अर्धवट कच्ची ठेवायची नाही. तर ही प्रोसेस गूळ घालायच्या आधीच करायची आहे. डाळ शिजल्यानंतर त्यातली येळवणी वगैरे आपण काढतो ना, तर आता मी काही येळवणी काढलेली नाही. थोडीशी 1-2 चमचे डाळ काढलेली आहे, कारण आमटीसाठी घरातल्या घरात होईल म्हणून. यांचा गूळ इथं होत आलेला आहे. बाकीची भाजीची तयारी पण बऱ्यापैकी त्यांनी केलेली आहे. तिघं मिळून तिकडं काम करत आहेत. माझं आधीमध्ये इकडं तिकडं चालू आहे. तर बघा पूर्ण डाळ मी बारीक करून घेतलेली आहे. अजिबात यात डाळीचे अखंड कण ठेवलेले नाहीत. आता यामध्ये गूळ तर सांगते, 2 किलोला 1-2 मूठ डाळ कमी असेल आणि त्यामध्ये ना मी 1.5 किलोपेक्षा जास्त गूळ घातलेला आहे. हा जो गूळ असतो ना जास्त गोड नसतो, त्यामुळे ना मी गूळ 1.5 किलो घातलेला आहे. जास्त गूळ घातलेला आहे. पोळी कधी पण गोडच खायला बरी वाटते. एकदम सप्पक अशी पांढरट पोळी असते ना ती नाही बरोबर वाटत, म्हणून मी म्हटलं चला ते पण घालूया. यामध्ये आता घालत आहे सुंठ पावडर. तर सुंठ पावडर किती आहे मला माहीत नाही, मी पॅकेजिंग आणलेली आहे. घरात करायला तेवढा मला वेळ नव्हता म्हणून मी पॅकेजिंग आणलेली आहे. आणि वेलदोडे पावडर जी मी ऑलरेडी करून ठेवलेली आहे ना तीच वापरत आहे. बघा पूर्वतयारी काही केली नंतर आपल्याला ना खूप उपयोगाला येते. तर गेल्या वेळेला मी पावडर करून ठेवलेली दुसरी पावडर माझ्याजवळ अवेलेबल होती म्हणून मी ही चाळली नव्हती, पण आता ती सगळी पावडर मी इथं घातलेली आहे. आणि पूर्णपणे आता हलवून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे हलवायचं आहे की जेणेकरून आता ते पूर्ण घट्ट झालं पाहिजे. बारीक फ्लेमवर साईडला ठेवलेलं आहे. येता जाता ते पण हलवत आहे. इकडे पण भाजीची जी तयारी आहे ती चालू आहे. तर पुरणपोळी आणि बटाट्याची भाजी. तर बघा ही अशा प्रकारे आलेलं आहे. या वेळेला खूप खबरदारी घ्यावी लागते, नाहीतर हे सगळं अंगावरती उडतं. आणि सगळ्यात बेकार गुळाचा चटका. तर हा जो चटका जर अंगावरती पडला तर खरोखर सांगते खूप वेदना होतात, कारण का गुळाचा पाक इतर पाकांपेक्षा खूप म्हणजे असा जास्त पोळतो. तर आता कोथिंबीर भाजीला जे साहित्य लागतं ते मी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. इकडच्या साईडला मला मिस्टरांनी कांदा वगैरे चिरून द्यायची तयारी जी आहे ना ती सुरू केलेली आहे. आणि किट्टोनं आर्यननं लसूण, पुन्हा आलं चिरून देणे, पुन्हा कोथिंबीर नीट करून देणे, खूप सारी मदत त्यांनीही मला केलेली आहे. तर इथं 1/2 किलोला थोड्याशा मिरच्या बघा साईडला आहेत ना त्यातल्या पण वापरले. ते कमीत कमी 5-6 मिरच्या फक्त ठेवलेल्या आहेत, नाही तर 1/2 किलो मिरची मी इथं वापरलेली आहे. आणि बटाटे जर तुम्हाला मगाशी सांगितलेलं किती आहेत बटाटे, तर आता कांदा दे सगळं जर आपण मिळून याचं माप धरलं तर 4-4.5 किलोची आपली भाजी आहे. तर किट्टो मॅडमने सुरुवात केलेली आहे बटाटे सोलून द्यायची. तर किट्टोने आणि आर्यनने दोघांनी मला सगळे बटाटे सोलून दिले होते. तर डाळीला जे काय आपण म्हणतो चटका देणं ते आता बऱ्यापैकी होत आलेलं आहे. साईडला ठेवलेलं आहे. आणि इथं जिरं आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे. तर जिरं मोहरी जी टाकलेली आहे ती अगदी मोठे चमचे 3-3 भरून टाकलेले आहेत. त्यामध्ये कांदा, तर कांदा किती घेतलेला आहे सांगते, 1.5 किलोपेक्षा जास्त मी कांदा घेतलेला आहे आणि कांदा टाकलेला आहे. आता बटाटे सोलून झालेले आहेत तर ते सगळेजण मिळून कट करून देत आहेत. बटाटा ना अशा भाजीला थोडासा जास्त मॅश झालेलाच घ्यायचा आहे, पण हो कच्चट बटाटा अजिबात वापरायचा नाही, पूर्णपणे शिजला पाहिजे.
भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. आता मध्ये थोडंसं सारून त्यात तेलामध्ये ना कढीपत्ता मी परतत आहे. आणि आता यामध्ये बेसिक कुठलेही मसाले मी वापरणार नाही, फक्त आपले सिंपल मसाले असतात ना. पिवळी जी बटाट्याची भाजी असते ना तिला खूप कमी मसाले लागतात. तर थोडेसे तीळ घेतलेले आहेत वाटीनं, अर्धी वाटी तीळ. बघा आता संक्रांतीचं हे आहे तर म्हणलं चला इकडं गुळाची पोळी आहे, इकडं थोडंसं तीळ वापरूया. तर त्यामध्ये तीळ घातलेले आहेत आणि जे आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची या तिन्हीची जी चारीची जी पेस्ट केलेली होती ना ती यामध्ये घातलेली आहे. थोडंसं तेल. आता एवढ्या 4.5 किलो भाजीला ना अर्धा किलोच्या आसपास आपल्याला तेल वापरायचं आहे आणि पाव वाटी मीठ वापरलेलं आहे. हे मेजरमेंट एवढ्यासाठी सांगत आहे की माझ्या नवशिक्या ज्या ताई आहेत त्या ताईंना थोडासा याचा फायदा होईल. तर बस आता यामध्ये बटाटा घातलेला आहे. बटाटा घातल्यानंतर चांगल्या प्रकारे एकदा दोनदाच फक्त हलवून घ्यायचं आहे. सतत ते हलवत राहायचं नाही, नाहीतर पूर्ण बटाटा जो आहे ना ते फुटला जातो. तर आता इथं कोथिंबीर, तर हे कोथिंबीर मला चिरून देत आहेत कारण कोथिंबीर ते माझ्या हातामध्ये बसेना झाली ती, त्यामुळे ना हे म्हणले की मी कट करून देतो. यांची खरंच सांगते मी आज खूप मला मदत झालेली आहे. आणि वरून आता कोथिंबीर टाकलेली आहे. तर आपली बटाट्याची भाजी जी आहे ती तयार आहे. आता त्याच्यानंतर ह्या दोघांना मी काम दिलेलं आहे पुरण वाटण्याचं. तर पूर्णपणे अशा प्रकारे घट्ट झालेलं आहे बघा पुरण. यावेळेला समजायचं की आपलं पुरण तयार झालेलं आहे. आणि आता ते तिकडं पुरण वाटून देत आहेत आणि इकडे मी आणि आमच्या शेजारच्या एक ताई यांची मला प्रत्येक कार्यक्रमात यांची खूप म्हणजे खूप मदत होते. या ताई माझ्या कुठल्याही कार्यक्रमात पोळ्यांच्या सणाला असो कुठल्याही असू दे ह्या ताई मला कायम मदत करू लागा येतात. खरंच सांगते मी कधीही मी बोलवू दे असं कधीही त्यांनी मला कारणं सांगितलेली नाही आहेत. त्यामुळे असं बरं वाटतं ना आपल्याला की कोणीतरी एक आपण बाबा बोलवल्या येतात. हे मला खरं सांगते मला जास्त कोणाच्यात जायला जमत नाही, पण तरी पण या ताई मला कधीही म्हणत नाहीत की तुम्ही आमच्यात येत नाही आहे वगैरे. तर त्या आलेल्या आहेत, त्या लाटून देत आहेत, मी गोळे भरत आहे आणि त्याचबरोबर इकडे भाजतही आहे. तर त्या ताई खूप छान असं, कारण त्या ताई कर्नाटकी आहेत आणि कर्नाटकी जी पोळी भाकरी चपाती जे काय असतं ना पातळसर आणि टम्म अशा फुगलेल्या असतात. मला आज खूप प्रेशर आलेलं कारण एवढं सगळं मी सगळी तयारी केली ठीक आहे, पण लाटणं भाजणं हे खूप असतं पोळ्याच्या ह्याच्यामध्ये झंझट. आणि खरंच सांगते मी मला खूप टेन्शन होतं, पण वैभवलक्ष्मीच्या मातेच्या कृपेने खरंच सांगते मी की आणि 2 मुली आमच्या शेजारच्या ताईंच्या आहेत आणि त्यांना बोलवल्या त्या पण मुली आल्या. त्या पण मुली एरवी जास्त येणं जाणं नसते, खरं त्यांना बोलवल्या त्या पण आल्या. तर ताई थोडंसं त्यांचं काम होतं म्हणून बाहेर गेले त्या, तोपर्यंत मी इथं उरलेल्या ज्या पोळ्या आहेत त्या करत आहेत. आणि त्याच्यानंतर मग सगळेजण आले, त्या दोघी मुली पण आल्या, त्या ताई पण आल्या. अशा आम्ही एक 4-5 जणी झालो. मग 2-2 तवे ठेवले, एक वरच्या साईडला एक मुलगी भाजत होती, खालच्या साईडला. तर पोळ्यांचा स्वयंपाक सगळा झालेला आहे आणि आता तुम्हाला फायनल घराचा लुक मी दाखवत आहे. आता कार्यक्रम वगैरे आपला काही असू दे किंवा आपण एक एक्स्ट्रा स्वयंपाक करतो आणि त्यात पुरणपोळीचा, तर खरंच सांगते तेल आणि पीठ खूप सारं पसरलेलं असतं. तर आता हे सगळं मला उरकून घ्यायचं आहे, आवरून घ्यायचं आहे. आणि आज माझ्या मुलांचंही खूप मला कौतुक करू वाटतं की मला सकाळपासून ना दोघांनी खूप मदत केली. लहान मुलांचं आपल्याला कधीही काम दिसत नाही, पण छोटी छोटी कामं एवढी करतात ना ते आपली. आता या पोळ्यांमध्ये जेवढं पुरण होतं तेवढं पुरण वापरलं. पुरण संपल्यानंतर ना मी शेंगदाण्याचं थोडंसं कूट होतं ते पण वापरलेलं आहे आणि उरलेल्या थोड्याशा एक 20 चपात्या असतील हे पण केलेलं आहे. पण सगळं जे काय होतं ना ते करून अशा प्रकारे इथं टाकलेलं आहे जेणेकरून एकावर एक त्या पोळ्या चिटकू नये. वरच्या आहेत शेंगदाण्याच्या पोळ्या, खालच्या आहेत पुरणाच्या पोळ्या आणि त्यामध्ये चपात्या. चला तर माझ्या गोड ताईंनो मैत्रिणींनो, आता माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. टायमिंग दाखवते, एवढा वेळ लागला आमच्या पूर्ण पोळ्या व्हायला. तर टायमिंग 4:30. तर 4:30 वाजलेले आहेत. तर तुम्हाला मी सकाळी सुरुवात करताना 11ला सुरुवात झाली आपल्या व्हिडिओची, आपल्या स्वयंपाकाची. 4:30ला आता फिनिश झालेला आहे. अजून राडा तसाच आहे. आता इथून पुढे दुसरं तर आता मी काही जास्त बोलणार नाही, मी इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. आता सुवासनी बोलवायचे आहेत, वाण वगैरे द्यायचं आहे, हा सगळा कार्यक्रम आता इथून होणार आहे. आता 4:30 वाजलेले आहेत. आवरून होतो का 5 वाजणार, म्हणजे घर अजून आवरायचं आहे. सगळं जिथल्या तिथं आहे, घरात सगळ्या पीठ झालेलं आहे. तर चला तर माझ्या गोड ताईंनो मैत्रिणींनो सगळ्यांना शुभ दुपार.